विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे स्क्रीनवर स्टील लाईफ दिसत आहे त्या स्टील लाईफचं आज आपण या पहिल्या भागामध्ये स्केच करणार आहोत, रेखाटन करणार आहोत। हे स्टील लाईफ सोप्या पद्धतीने एकदम प्रपोर्शनमध्ये त्या वस्तू कशा काढायच्या ते मी इथे शिकवणार आहे। आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर मी शीतल कुमार गोरे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षेतील पहिला पेपर स्थिर चित्र स्टील लाईफ या पेपरसाठी घड्याळी 3 तासाचा वेळ असतो आणि 3 तासामध्ये हे चित्र तुम्हाला काढायचं असतं आणि रंगवायचं पण असतं। तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या कमेंट माझ्यापर्यंत आल्या की यातील ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंची मेजरमेंट माप कशी घ्यायची। तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला मापे घ्यायची नाहीत, तर याची जी मापं आहेत ती पट्टीवर सेंटीमीटरमध्ये इंचामध्ये न घेता ती आपल्याला अंदाजे घ्यायची आहे। ती कशी घ्यायची ती मी पुढे तुम्हाला शिकवणार आहे। आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा। विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या चित्रकला ग्रेड परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे मराठी आणि इंग्रजी भाषेतलं पुस्तक QR कोड असलेलं भारतातलं पहिलं पुस्तक मी तयार केलेलं आहे। हे पुस्तक या दोन्ही परीक्षेसाठी अत्यंत उपयोगाचं आहे। त्यामध्ये 262 पेक्षा अधिक QR कोड आहे। तो QR कोड मोबाईलवर स्कॅन केल्यानंतर त्याचा व्हिडिओ लागतो आणि त्या व्हिडिओमध्ये पुस्तकातला टॉपिक एकदम सोप्या पद्धतीने मी शिकवतो। अशी ही पुस्तकं आहेत। ही पुस्तकं जर आपण घेतली आणि त्यातून जर अभ्यास केला तर नक्कीच या परीक्षेमध्ये आपल्याला चांगले मार्क्स मिळतील। चला तर आता आपण सुरुवात करूया। या प्रकारचा पेपर तुम्हाला परीक्षा केंद्रावर मिळत असतो। एक HB पेन्सिल घ्यायची आहे, एक इरेजर म्हणजे रबर घ्यायचा आहे। इथे कुठल्याही तांत्रिक साधनाचा उपयोग करायचा नाही। आता सुरुवातीला याला आपल्याला साधारणतः 1 ते 1.5 सेंटीमीटरची अशी 1.5 ते 2 केली तर अधिक चांगली बॉर्डर करायची आहे। इथे पट्टी वापरायची नाही, स्केल वापरायची नाही, तर फ्री हँड अशी बॉर्डर करायची आहे। हा जो पेपर आहे हा ड्रॉइंग पेपर आहे, याला कार्टेज पेपर असे म्हणतात। असा पेपर तुम्हाला परीक्षेमध्ये दिला जातो। अशा पद्धतीने आपण चहूबाजूने पेपरला सारख्या अंतरावर, आता हे पहा मी अंदाजेच काय केलंय, हे अंतर अंदाजेच घेतलं, असं पट्टीने मोजलेलं नाही। तर आता तुम्हाला जे स्क्रीनवर स्टील लाईफ दिसतंय अशी मांडणी तुम्हाला प्रत्यक्ष वर्गात परीक्षा हॉलमध्ये केलेली असते आणि मग तुम्हाला जो अँगल मिळाला आहे त्या अँगलमधून त्या वस्तू कशा दिसतात तसं त्याचं रेखाटन करायचं आहे। आता आपण एक त्याचे टप्पे करूया। पहा हा जो टप्पा आहे तो ओट्याचा आहे। इथून ती बकेट सुरू होते आणि साधारणतः बकेटची जी उंची आहे ती एवढी आहे। या पद्धतीने बकेट ही सगळ्यात मोठी वस्तू आहे। समोर ज्या वस्तू समोर मांडलाय त्यातील सर्वात मोठी वस्तू। आता ही ओट्याची समोरची बाजू, ही बादलीची बेसची एक लाईन, अशा पद्धतीने आपण हे ठरवून घेतलंय। पहा त्यानंतर ओटा असा आहे पहा, आणि इथे एंड झालाय ओटा, ओटा असा आहे। ओके, हे असा ओटा आहे आणि या ओट्यावर असा कापड, त्याला आपण ड्रेपरी म्हणतो, ते मांडलेलं आहे। विद्यार्थी मित्रांनो, ड्रेपरीवर मी चॅनलवर स्पेशल एपिसोड बनवलेला आहे, तो एपिसोड पहा, म्हणजे तुम्हाला ड्रेपरी काढायची कशी, ओटा काढायचा कसा, तो रंगवायचा कसा याचा एक अंदाज येईल आणि ते समजेल। पहा इथे तो दुधी भोपळा, एक आपल्याला वस्तूंची मांडणी करायची आहे। आता प्रत्येक वस्तू एका बेसिक आकारामध्ये बसते। माझे जे तुम्ही काही व्हिडिओ पाहिले असतील स्वतंत्र असे व्हिडिओ, म्हणजे बकेटचा व्हिडिओ, मगचा व्हिडिओ, त्यामध्ये मी सांगितलंय। पहा आता पहा मग कुठून स्टार्ट झाला आहे, तर बकेटच्या या बाजूपासून, खालूपासून
हा जो बेस आहे इथून सुरू झालाय पहा, आणि तो एवढा आहे. सुरुवातीचं रेखाटन पुसटसं करा, फिकटसं करा, आणि इथे असा तो कपडा आहे. या पद्धतीने इथे आता डिश इथनं सुरू झाली आणि इथपर्यंत डिश आहे. म्हणजेच हा जो लंबगोल आहे एवढा आपल्याला घ्यावा लागेल. इथे केळी आहेत. या पद्धतीने रेखाटन बिनचूक करायचं. आता इथे एक टोमॅटो आहे आणि इथे ॲपल म्हणजे सफरचंद आहे. आता तुम्हाला शक्यतो इंटरमिजिएट परीक्षेला ही मोठी वस्तू बकेट, मग, डिश आणि 1 ते 2 फळभाजी येतात. इथं आपण 2 ते 3 फळभाजी एक्स्ट्रा मांडल्या तर साधारणतः 5 ते 6 वस्तू समोर मांडलेल्या असतात. आता ही आपण काय केली, कच्ची मांडणी केली पहा. आता समोर तुम्हाला जी बकेट दिसते त्याची साधारणतः रुंदी किती आहे, मग त्या रुंदीच्या प्रमाणात उंची किती आहे याचा एक अंदाज बांधायचा, आणि मग त्याप्रमाणे आयताची उंची मोजून न घेता अंदाजे घ्यायची आहे. आता ही जी रुंदी आहे तेवढीच रुंदी आपण खाली घेतली, म्हणजे त्या जो उभ्या 2 लाईन आहेत त्या आपण पॅरलल घेतल्या. आता आपण रेखाटन करूया. सुरुवातीचं रेखाटन आपल्याला कच्चंच करायचं. हां, इथे थोडी उंची वाढवतो मी याप्रमाणे, आणि इथे एक असा लंबगोल काढतोय या पद्धतीने. त्यानंतर या बाजूपासून थोड्या आतमध्ये अंतरावर 2 पॉईंट घेतले. आता तुम्हाला पट्टी इथे वापरायची नाही, पण तुम्ही एक आयडिया करू शकता. अशी पट्टी लावून अशा डॉटेड लाईन घेऊ शकता, आणि त्याला हे पहा अशी डॉटेड लाईन घेतली मी, याला असं हाताने जोडून घेतलं या पद्धतीने, आणि इथे एक असा मोठा लंबगोल काढलाय या पद्धतीने. आता हे बकेटचं मेन स्ट्रक्चर तयार झालं. याला मी उलटं केलंय ना, असं पाहतोय. पेपर उलटा धरायचा आणि पाहायचं आहे. हे आपलं रेखाटन बरोबर आले. आता खालची बाजू काढून घेऊया याप्रमाणे. आता याच्या बाहेर असा इतका बाहेर काट आहे, काट मी काढलाय या पद्धतीने. आणि वरच्या दिशेला थोडा काट दिसतोय पहा. आता त्याचा जो कान आहे ते इथे खाली आहे या पद्धतीने, आणि याला अशी कडी आहे. या पद्धतीने जो भाग आहे थोडा याला आत घेऊया या पद्धतीने. असा आपण जो आयत घेतला होता त्या आयताचा आपण काय घेतोय, आधार घेतोय बकेट काढण्यासाठी. हा भाग असा आहे, हा भाग असा आहे. अशा पद्धतीने बकेट तयार झाली. आता हा ओटा, आता हा जो भोपळा आहे तो यावर टिकलेला आहे, त्यामुळे थोडा बदल करून घ्यायचा या पद्धतीने. आता हा कपडा इथनं निघालाय असा,
असा सरळ खाली आला, असा सरळ खाली आला. या पद्धतीने आता हा जो आयत आहे त्याचा आपल्याला मगसाठी उपयोग करायचा. हा लंबगोल घेतला. ज्या पद्धतीने आपण बकेटसाठी कृती केली होती तशीच कृती इथे करायची. आता खालचा भाग इथे दिसत नाही, पहा कपड्यामुळे तो झाकला गेलाय. आता पहा याच्या बाजूने एक आपल्याला पुन्हा एक लंबगोल काढायचा असा, आणि इथे एक अर्धा लंबगोल काढायचा असा. आता इथे असा त्रिकोण या पद्धतीने, आणि हा पुढचा भाग मगचा. इथे हा असा बाहेर आलाय, बाहेर आलाय, आणि इथे खाली गेलाय. या पद्धतीने मग झाला. आता डिश काढूया. डिश तर काढलीच आपण, फक्त त्याला थोडं ठळक करायचं या पद्धतीने. टोमॅटो आणि इथे केळी काढूया. केळी पाहता इथने स्टार्ट झालीच आहे, म्हणजे हा निम्मा निम्म्याच्या खालचा जो बकेटचा भाग आहे तिथनं स्टार्ट झाली. याप्रमाणे केळी इथे ठेवलेली आहे. आता हे आपलं कच्चं रेखाटन झालंय, याला आपल्याला पक्क करायचं. त्यामुळे पूर्ण रेखाटन मी हलकंसं काय करतोय, फोडतोय. आता याचं फायनल रेखाटन करू आपण. बकेट, डिश, मग याच्या वस्तू आहेत. काढल्यानंतर उलट्या धरून पाहिजे, समोर पेपर असा उलटा करून थोडा 1 ते 2 फूट अंतरावरून धरून त्याचं निरीक्षण करायचे. म्हणजे आपल्या लक्षात येईल की कोणती वस्तू चुकलेली आहे आणि मग ती दुरुस्त करून घ्यायची. या पद्धतीने आता कढी काढूया. आता हा भोपळा काढूया. याप्रमाणे
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे चित्र काढलेलं आहे. पण या चित्रावर ज्या सावल्या पडलेल्या आहेत किंवा प्रकाश पडलेला आहे, त्या सावल्या देखील आपल्याला दाखवायच्या आहेत. समोर जी वस्तू मांडलेली आहे त्या वस्तूवर सावलीचं थोडं कन्फ्युजन आहे. म्हणजे त्या वस्तूवर सगळ्याच बाजूने प्रकाश आलेला आहे, पण जो जास्त प्रकाश पडलेला आहे तो तुम्ही जर बारीक निरीक्षण केलं, प्रकाश उजव्या बाजूने आलेला आहे. म्हणजेच आपल्या सावल्या कुठं पडतील या वस्तूंच्या, तर डाव्या बाजूला पडतील. एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे, उजव्या बाजूने प्रकाश पडलाय वस्तूवर आणि सावल्या कुठे पडल्या, तर डाव्या बाजूला. पहा, बकेटवर या ठिकाणी उच्च प्रकाश पडलाय, पहा. मग वर या ठिकाणी. या पद्धतीने रेखाटन आपण करायचं आहे. साधारणतः पाऊण ते 1 तास रेखाटनासाठी आपण द्यायचा आहे आणि उरलेला 2 तासाचा वेळ रंगकामासाठी द्यायचा आहे. इथे आता आपण वॉटर कलरमध्ये रंगकाम करणार आहोत. रंगकामाचा दुसरा भाग देखील आपल्याला पाहावा लागणार आहे, तर अवश्य पहा. जर एपिसोड मोठा झाला तर आपण याचा रंगकामाचा भाग दुसरा आणि तिसरा असे 2 एपिसोड आपण रंगकामाचे करूया. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की मला कळवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या भागामध्ये. थँक्यू.